नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाग 4 कॉन्सनंट प्लस एम कॉन्सनंटला एम जोडून बनणारे 3 अक्षरी शब्द वाचन आणि लेखन शिकणार आहोत। भाग 2 मध्ये कॉन्सनंट आणि ए मिळून बनणारे 2 अक्षरी शब्द आपण बघितले होते, शिकलो होतो। भाग 3 मध्ये आपण कॉन्सनंटला ए टी असे शब्द जोडून बनणारे शब्द शिकलो होतो, बघितले होते। हे दोन्ही व्हिडिओ बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघू शकता। बी अधिक एम BAM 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 C अधिक M CAM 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 D अधिक M DAM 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 F अधिक M FAM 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 G अधिक M GAM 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 H अधिक M HAM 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 J अधिक M JAM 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 K अधिक M KAM CAM KAM CAM L अधिक M LAM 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 M अधिक M MAM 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 N अधिक M NAM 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 P अधिक M PAM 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 Q अधिक M QAM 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 R अधिक M RAM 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 S अधिक M SAM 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 T अधिक M TAM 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 V अधिक M VAM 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 W अधिक M WAM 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 X अधिक M XAM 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 Y अधिक M YAM M YAM M Z अधिक M ZAM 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 असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।